खूप साऱ्या आईंचा प्रश्न असतो की माझं बाळ दूध पिताना मध्ये झोपून जाते. तर आई, काळजी करायची गरज नाही आहे, हे अगदी नॉर्मल आहे. याचे मुख्य कारण म्हणजे काय, तर आईच्या प्रेमात, आईच्या उभेमध्ये आणि आईच्या आवाजात बाळाला झोप येते. आईच्या दुधामध्ये काही हार्मोन्स असतात, जसं ऑक्सिटोसिन झालं, हे प्रेमाचं हार्मोन आहे. नंतर मेलॅटोनिन आहे, हे रात्रीच्या वेळी बाळाला झोप वाढवते. आणि तिसरं म्हणजे बाळाचे जे दूध ओढते त्यामुळे बाळ थकून जाते आणि बाळाला झोप लागते. चौथं म्हणजे बाळाचं पोट भरल्यावर बाळ झोपून जाते. तर असं करत बाळ जर लवकर झोपत असेल तर काय करायला पाहिजे? तर त्यासाठी बाळाच्या गालावर हळूपणे स्पर्श करा. बाळाच्या तळहाताला आणि तळपायाला पण स्पर्श करा. मधामधात बाळाचा ढेकर काढा. त्यामुळे बाळ जागे राहील आणि बाळ दूध पिईल.